अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. भारतीय जनता पक्षाच्या वतीने मला कालच एक जबाबदारी देण्यात आलेली आहे. सकाळचा भोंगा जो कोणालाच आवडत नाही, त्याची हवा काढण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर माझ्या वरिष्ठांनी टाकलेली आहे. आणि त्यामुळे आजपासून भारतीय जनता पक्षाचे आमचे प्रमुख नेते सन्मान्य मोदी साहेब असतील, सन्मान्य अमित शहाजी असतील, सन्मान्य JP नड्डा साहेब असतील, सन्मान्य आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सन्मान्य बावनकुळे साहेब असतील, राणे साहेब असतील, सगळेजण जे प्रमुख नेते आहेत, त्यांच्यावर संजय राऊत यांनी कुठलेही खोटानाटा आरोप केला, कुठल्याही खालची पातळी गाठून टीका केली, अपशब्द वापरला, तर मग संजय राऊतांनी ही माझी पत्रकार परिषद पहिली आवर्जून ऐकावी आणि सेव्ह करून ठेवावी असं मी त्यांना आवाहन करेन. नाहीतर उद्या त्यांनी बोलू नये की नितेश राणेंनी मला वॉर्न केलं नव्हतं किंवा मला सांगितलं नव्हतं की माझी एवढी इज्जत काढणार आहेत. म्हणून पहिल्या वेळीच सांगतो की यापुढे आमच्या कुठल्याही नेत्यावर, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यावर तुम्ही खोटा आरोप केलात, अपशब्द वापरलं, तर संजय राऊतने एक लक्षात ठेवावं की आम्ही ओरिजिनल शिवसैनिक आहोत. बाळासाहेबांचे ओरिजिनल शिवसैनिक म्हणून आम्ही मोठे झालेले आहोत. संजय राऊत सारखा चायनीज मॉडेल आम्ही नाही. हल्ली आलेल्या संजय राऊतांनी शिवसेनेबद्दल बोलणं किंवा शिवसेनेबद्दल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल बोलणं हे त्याच्या लायकी धरून नाहीये. म्हणून त्यांनी ह्यापुढे विचार करून भारतीय जनता पक्षाच्या माझ्या नेत्यांवर बोलावं. मी त्याला हेही आवाहन करीन की संजय राऊत अशी माणसं बाजारामध्ये विकत भेटतात. चोर बाजारामध्ये फार स्वस्त दरात भेटतात, त्यांना कोणीही विकत घेऊ शकतात. पण संजय राऊतांनी अगर माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर बोलले तर मी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेचे कपडे काही ठेवणार नाही. टरा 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 फाडीन. त्यांनी एक भारतीय जनता पक्षाच्या माझ्या प्रमुख नेत्यावर बोलला तर अर्धा तासात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेची सगळे कपडे फाडण्याचं काम मी करणार. म्हणून त्यांनी ठरवावं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेची किती इज्जत ठेवायची, किती कपडे अंगावर ठेवायचे, हे आता आजपासून संजय राऊतांनी ठरवावं. हे मी त्यांना थेट आज या निमित्ताने मी सांगतोय. 39 वर्ष सन्मान्य राणेसाहेब हे शिवसेनेमध्ये राहिलेले आहेत. बाळासाहेबांच्या अत्यंत जवळचे नेते म्हणून बाळासाहेब होते, कार्यकर्ते, सैनिक म्हणून राणेसाहेब होते. सगळ्या गोष्टी माहिती आहेत आम्हाला. उद्धव ठाकरेची माहिती आहेत, तुझ्या आदित्य ठाकरेची पण माहिती आहेत,
म्हणून यापुढे बोलताना विचार करून बोलावं आणि एक उद्धव ठाकरेला त्या फोटो बघून बोलावं की मला ह्या माणसाचे कपडे ठेवायचे असतील तरच मी BJPवर आणि माझ्या प्रमुख नेत्यांवर बोलणार. आज सकाळी पण त्यांनी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांवर बोललेले आहेत. तुम्हाला अगर भ्रष्टाचाराचे आरोप एवढे करायची खुमखुमी आहे, तुम्हाला वाटत असेल की ED CBI ही BJPमध्ये आल्यानंतर सगळं बंद करते, कारवाया बंद करते, आणि तुझ्याकडे एवढेच पुरावे अगर असतील ना तर इकडे तिकडे मीडियाच्या समोर पडण्याची काहीच गरज नाही. कोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, जावा तिकडे, तिकडून ऑर्डर आणा की ह्या BJPच्या नेत्यावर तुम्ही खटला चालवा, कारवाई करा, EDला निर्देश द्यायला लावा. कोणी थांबवलंय? आम्ही नाही हात बांधलेले आहेत, आम्ही हात बांधलेले नाहीत. पण त्यापुढे हेही ठरवावं की भ्रष्टाचाराचा आरोप हा उद्धव ठाकरेवर पण झालाय, खुनाचा आरोप हा आदित्य ठाकरेवर पण झालाय, भ्रष्टाचाराचे प्रकरण हे नंदकिशोर चतुर्वेदीचे पण आहेत, हे पाटणकरचे पण आहेत. ठाकरे कुटुंबे आणि जसरा, जे जुहूला राहणारे जे जसरा आहेत, त्यांचे काय संबंध आहेत हे पण बाहेर येईल. दिशा साल्यान, जया जाधव, असंख्य खुनाचा आणि ठाकरे कुटुंबाचं काय संबंध आहेत हे पण प्रकरणं मग बाहेर येतील. मग त्याही संबंधित त्यांनी ऐकण्याची तयारी ठेवावी. एवढं मी संजय राऊताला सांगेन. तुला अगर राणेसाहेबांचं नाव घेऊन अगर मला काय घाबरवायची हिंमत करत असशील तर तू अजून राणेंना ओळखलेलं नाही. तुझ्या उद्धव ठाकरेला जाऊन विचार, रामदास कदम काय बोललेले जेव्हा राणेसाहेबांनी शिवसेना सोडली तेव्हा उद्धव ठाकरे एवढा घाबरलेला की गाडीच्या पुढे त्यांना बसवल्याशिवाय, आता रामदास कदमला बसवल्याशिवाय तो मातोश्री सोडायचा नाही. रामदास कदमांच्या शब्दामध्ये उद्धव ठाकरेंची चड्डी पिवळी व्हायची. हे तुझ्या नेत्याबद्दल रामदास कदम बोललेला आहे राणेसाहेबांच्या संदर्भ देऊन. म्हणून यापुढे विचार करून बोलायचं. आणि कुठेही पातळी अगर सोडली फडणवीस साहेबांबरोबर बद्दल आणि कोणाबद्दल तर मग आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि ठाकरेंबद्दल सगळं काय कपडे फाडून घेण्याची सवय तूच घ्यायची. आता महाराष्ट्राला पण कळून दे की यार संजय राऊतमुळे ठाकरे कुटुंबाची बदनामी होते, ठाकरे कुटुंबाची अंडी पिल्ली बाहेर निघतायत. आम्ही पुढे पहिलं पाऊल टाकणार नाही, पहिलं पाऊल संजय राऊत टाकणार. यापुढे त्यांनी ठरवावं. आज सकाळी मी ऐकलं की ते त्या मलिकला सत्यवान मलिकला भेटायला जात आहेत. हा कोण सत्यवान मलिक आहे ज्याच्याबद्दल आजच्या तारखेला पाकिस्तान गोडवे घात आहे. पाकिस्ताननी स्टेटमेंट पास केलंय की सत्यवान मलिक अगर खरं बोलत असतील तर हाच भारताचा खरा चेहरा आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची बदनामी करण्याचं काम, प्रतिमा खराब करण्याचं काम हा सत्यपाल मलिक करतोय. आणि त्याची चाटायला हा संजय राऊत जातोय. स्वतःला मोठा देशभक्त म्हणतो, राष्ट्रभक्त म्हणतो, आणि जो माणूस आज देशाची बदनामी करतोय, देशाची प्रतिमा खराब करतोय पाकिस्तानसाठी, तू त्याला भेटण्यासाठी, फोटो काढण्यासाठी जातोय. तर मी सरकारला आवाहन करीन की संजय राऊतवर देशद्रोहीचा खटला चालवा. हा देशद्रोही आहे, देशाच्या विरुद्ध कारवाई करणाऱ्या लोकांना मदत करतोय. म्हणून देशद्रोही खटला पहिला संजय राऊतवर चालवा अशी मी मागणी पण करणार आहे आणि त्याचा पाठपुरावा पण करणार आहे. तिसरी गोष्ट, 3 मेच्या नंतर बोलतो काय मी बेळगावला जाणार आहे. कोणासाठी? मराठी माणसासाठी. मग पत्राचालमध्ये काय पाकिस्तानी राहत होते? ते काय पाकिस्तानवरून आले होते? मग 3 मेला अगर तू बेळगावला जात असशील सभा घेण्यासाठी तर मी पण पत्राचालच्या या सगळ्या सभासदांना घेऊन
मी तुझ्याबरोबर बेळगावला येतो, चल बघून दे कुठले मराठी माणसं खरं बोलतात. त्या मराठी माणसं जी काही पत्राचाळमध्ये राहत होती ह्यांनी बेघर केलं, त्याच्या नावाने पैसे खाल्ले आणि आज मराठी माणसाची गोडवा मराठी माणसासाठी बेळगाव जाण्यासाठी बोलतोयस. पहिलं ह्या मराठी माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न कर. स्वतः बेलवर बाहेर आहे, हा काय मोठा शूरवीर नाही, मोठा बोलतो काय मला कुठल्याही कारणासाठी जेलमध्ये टाकलं नाही. अरे तू बेलवर बाहेर आहेस, तुझी बेलची ऑर्डर आहे, ती सगळीकडे सगळ्यांच्या हातात आहे. तुला कधीही आतमध्ये टाकू शकतो अशी तुझी परिस्थिती. आणि तुला कशामुळे तुझ्यावर खटला चाललाय की तू मराठी माणसाच्या नावाने भ्रष्टाचार केलायस. म्हणून संजय राऊतला सांगेन की आजपासून चौकटीत राहायचं. कुठल्याही माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या मंडळींना अगर तू बोललास तर ठाकरेंचे कपडे उतरवताना तू बघायसाठी तुझी तयारी असली पाहिजे, एवढं मी या निमित्ताने सांगेन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.